मराठा MPSC UPSC करिअर अकॅडमी मराठा MPSC UPSC करिअर अकॅडमीवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. दिनांक 17 फेब्रुवारी 2019 ह्या रोजी महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन आयोगाची पूर्वपरीक्षा आयोजित आहे. उद्या म्हणजे उद्याच. तरी सगळ्या विद्यार्थ्यांनी परीक्षेची तयारी केली असेल किंवा नसेल, तरी माझं सगळ्या विद्यार्थ्यांना हे सांगणे आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या परीक्षा आहे MPSC पूर्वपरीक्षा, रविवार दिनांक 17 फेब्रुवारी 2019. तर परीक्षेला जाताना पूर्णपणे तणावमुक्तपणे जाण्याचा प्रयत्न करायचा. कुठलंही टेन्शन, मानसिक दडपण घ्यायचं नाही. ही परीक्षा काय शेवटची परीक्षा नाही किंवा पहिलीच परीक्षा नाही. आणखी पुढल्या वर्षी पेपर देऊ. MPSC पूर्वपरीक्षा आहे, PSI STI असिस्टंट इत्यादी. 24 मार्चला पेपर आहे. परत 6 ऑगस्टला UPSCची 2019ची पूर्वपरीक्षा आहे. तर परीक्षेला माझं सांगण्याचा उद्देश एक आहे की परीक्षेला ऑप्शन आहेत. तुम्ही स्टडी ह्यावेळेस झाला नसेल तर स्टडी आणखी करायला वेळ आहे 6 महिने. तर MPSCची पूर्वपरीक्षा उद्या आहे. काही विद्यार्थ्यांचा अभ्यास झाला नसेल तर एक लॉजिक आज मी सांगू शकतो, जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला तर ठीक. एक लॉजिक करू शकतं की या MPSC पूर्वपरीक्षा कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारू शकते. पहिली इतिहासाचा विषय घेतला तर इतिहासामध्ये MPSC विचारणारे प्रश्न प्राचीन इतिहासामध्ये वैदिक संस्कृती, नद्यांची जुनी नावे, शहराची जुनी नावे, हडप्पाकालीन अवशेष इत्यादी प्राचीन इतिहासामध्ये विचारलं जाईल. मध्ययुगीन यादवी काळ, मोगल सल्तनत, मोहम्मद तुघलक यांची कारकीर्द, यांनी जिंकलेली शहरे, त्यांचे मुलांची नावे, मुलांचे चढत्या क्रमाने उतरत्या क्रमाने, औरंगजेबाच्या मुलाची नावे, औरंगजेबाचा मृत्यू, औरंगजेबाच्या मुलाची मृत्यू, एक मुलगा अरबस्थानात गेलेला इत्यादी प्रश्न मध्ययुगीन इतिहासाच्या MPSCच्या पूर्वपरीक्षेत येण्याची जास्त शक्यता आहे. एक लॉजिक आहे, बघा जमलं तर. आणि राहिला भाग आधुनिक इतिहासाचा, स्वातंत्र्याचा इतिहासाचा, तर 1857 राष्ट्रीय उठाव, स्वातंत्र्याचे समर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी दिलेलं नाव इत्यादी घटनावरती, आणि स्वातंत्र्य चले जाव चळवळी 1947 पर्यंत भारताचा स्वातंत्र्य लढा, महात्मा गांधीवरती प्रश्न, पंडित जवाहरलाल नेहरूवरती प्रश्न, जहाल महावाळ इत्यादी गटावरले प्रश्न, लोकमान्य टिळकांचे कार्य, समाज सुधारके इत्यादी इतिहास विषयात MPSCच्या पूर्वपरीक्षेत येतात. आता राहिला प्रश्न भूगोलाचा. भूगोलामध्ये महाराष्ट्रातील कृष्णा नदी, गोदावरी नदीचा उगम, नर्मदा नदी, नंदुरबारच्या वरी इत्यादी उत्तरेकडे बाकीच्या महाराष्ट्राच्या प्रमुख नद्यापेक्षा उपनद्या, त्यांचा संगम, त्या जिल्ह्याची ठिकाणे, या महाराष्ट्राच्या आर्थिक फायदा नद्यांचा इत्यादी वरती प्रश्न भूगोलामध्ये येण्याची जास्त शक्यता आहे. आणि अर्थशास्त्रामध्ये 1951 पासून ते 2018 पर्यंत अर्थशास्त्राच्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी. योजनेमध्ये मुख्य टार्गेट कुठल्या गोष्टी केल्या भारत सरकारने, भारत सरकारचा 1935चा कायदा, भारत सरकारच्या परराष्ट्रीय धोरणाबद्दल इत्यादी अर्थशास्त्र या घटकामध्ये येतात. भूगोल आतापर्यंत आपण इतिहास, प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, आधुनिक इतिहास, भूगोलाच्या नद्या, पर्वतरांगा, डोंगररांगा, खाडी, नद्या इत्यादी गोष्टी आपण पहिल्या अर्थशास्त्रामध्ये. पंचवार्षिक योजना, GDP, GDP म्हणजे काय, NNP म्हणजे काय, महागाई, भाववाढ, चलनवाढ, फुगवटा, आर्थिक वृद्धी, आर्थिक दारिद्र्य इत्यादी घटक येण्याची जास्त शक्यता आहे अर्थशास्त्रामध्ये. राहिला प्रश्न राज्यघटनेचा. राज्यघटनेमध्ये विचारले जाणारे प्रश्न आजपर्यंत सर्वोच्च न्यायालयाच्या भारत सरकारविरुद्ध खटले आत्तापर्यंत 2018पर्यंत इयरबुकमध्ये पाहिलं असेल तर भारत सरकारविरुद्ध दुसऱ्यांनी खटले जे भरले आहेत ते प्रश्न जास्त येण्याची शक्यता MPSCच्या पूर्वपरीक्षेच्या राज्यघटनेच्या पेपरच्या 15 प्रश्नाच्या स्वरूपात, म्हणजे 15च पेपर नसतील, बहुतेक कमी जास्त असू शकतील. तर राज्यघटनेच्या ह्या प्रश्नामध्ये राहिला प्रश्न सर्वोच्च न्यायालय
राहिले केंद्र शासनाचे जी राज्य निर्मिती झाली त्यांचे राज्याचे निर्मितीचे सण व चढत्या क्रमाने उतरत्या क्रमाने विचारले. एक इथं कन्फ्यूज होण्याची कोणती गोष्ट आहे की चढता क्रम आणि उतरता क्रम हे लक्षात घेऊनच प्रश्न सोडवायचा व्यवस्थित. चढता क्रम म्हणजे आणि उतरता क्रम म्हणजे हे व्यवस्थित समजून घेऊन ह्या प्रश्नाचं उत्तर सोडण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा. संसदेची निर्मिती भारतीय राज्यघटनेच्या कुठल्या कलमानुसार केली जाते? भारत सरकार कुठल्या भारतीय संविधानाच्या कुठल्या कलमानुसार चालवलं जाते? महाराष्ट्र शासन कुठल्या भारतीय संविधानाच्या कायद्यानुसार चालवलं जाते? राज्यघटनेचे अधिकार हे मार्गदर्शक तत्त्वे, मूलभूत कर्तव्ये, देशाच्या नागरिकाचे मूलभूत कर्तव्य, समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क आणि ग्रामपंचायत भारतीय संविधानाच्या कुठल्या कलमांतर्गत ग्रामपंचायतीचे स्थापना केलेली आहे किंवा ग्रामपंचायतच्या संदर्भात नमूद केलेले आहे. असे प्रश्न MPSCच्या राज्यघटनेच्या पेपर फर्स्टमध्ये येण्याची जास्त शक्यता आहे. विद्यार्थी मित्र, माझे अजून एक सांगणे आहे तुम्हाला की हे चॅनल तुम्हाला कसं वाटलं हे महत्त्वाचं नाही आहे. ते आहे जे मटेरियल मिळतं ते मी देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. UPSC MPSC ऑल कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स मी जास्तीत जास्त मटेरियल पुरवेल. कसा पेपर द्यायचा, पेपरला काय करायचं, कुठल्या टेक्निक वापरायच्या. मी बी देतो परीक्षा, त्यानुसारच ह्या परीक्षेचा अभ्यासक्रम सगळ्या गोष्टी केल्या जातील. विद्यार्थ्याचे कम्युनिकेशन स्किल, पर्सनल स्किल, पेपर कसा सोडवायचा, पेपरला जाताना काय करायचं, अभ्यास कसा करायचा, पेपर कुठले पुस्तक वाचायचे, काय करायचं नेमकं, अभ्यास कसा करावा इत्यादी घटकाच्या सगळ्यांच्या व्हिडिओ मी तुम्हाला माझ्या मराठा MPSC UPSC करिअर अकॅडमी ह्याच यूट्यूब चॅनलवरती देणार आहे, देत जाईल. त्यामुळे तुम्हाला आवश्यक आहे फक्त हे चॅनल जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करा सांगायचं. कारण का सबस्क्राईब करणं फार महत्त्वाचं आहे. यूट्यूबवाले 1000 कमीत कमी तर सबस्क्राईब झाले. आपल्या चॅनलचे 700 सबस्क्रायबर आहेत. मला 1000 सबस्क्रायबर करायचे आहेत. त्यामुळे मला तुम्ही सपोर्ट करावा लागेल. आतापर्यंत आपण इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यघटना इत्यादी विषय पाहिले. आता राहिलेले विषय सामान्य विज्ञान आणि तंत्रज्ञान, पंचायत राज हे 2 विषय आणि पंचायत राज, सामान्य विज्ञान, तंत्रज्ञान आणि मानव संसाधन विकास आहे, पर्यावरण. ह्या तिन्ही प्रश्न असं नाही की महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या स्टुडंटचा सगळ्या विषयांचा अभ्यास होऊ शकत नाही. निश्चितच कुठल्या ना कुठल्या विद्यार्थ्याचा एक किंवा 2 विषय राहिलेले असणारच. त्यामुळे विद्यार्थ्यांनी 100 प्रश्न जर अभ्यास पूर्ण चांगला झाला असेल, 2-3 वर्षे घालवलेले असतील तर परीक्षेला द्यायला काय प्रॉब्लेम नाही, पूर्ण प्रश्न सोडवायला काय प्रॉब्लेम नाही, रिस्क घ्यायला काय प्रॉब्लेम नाही. ABCD फेऱ्या अंतर्गत अविनाश धर्माधिकारी सरांसारखं प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न जरी केला तरी होऊन जाईल. कारण का प्रश्नाचं ए उत्तर म्हणजे आपल्याला तोंडपाठ असले उत्तर, B उत्तर म्हणजे आपल्याला असं 2 ऑप्शनमध्ये संभ्रम असलेलं उत्तर, C प्रश्न म्हणजे अंदाज आणि D प्रश्न म्हणजे पूर्ण अंधार, म्हणजे प्रश्न माहीतच नसतो तो सोडवायचा का नाही. तर हे ABC ह्या 3 टाईपचे प्रश्न सोडवल्यानंतर Dला जर वेळ भेटेल तर प्रश्नपत्रिका सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करायचा विद्यार्थ्यांनी, किंवा मी बी करणार आहे. उद्याच पेपर आहे, सकाळी 8:30 ते परीक्षा केंद्रावर 8:30ला विद्यार्थ्याला हजर राहणं आवश्यक आहे. दुपारी 1:30 नंतर 12 ते 1.5 तासाचा गॅप आहे, इंटरव्हल आहे. शेवटचे 2 मिनटं आयोगाने हॉल तिकीटवरती नमूद केलेलं आहे की शेवटचे 2 मिनटं विद्यार्थ्यांनी MPSCच्या पेपर फर्स्टमध्ये किती प्रश्न सोडवले हे काउंट करून त्या उत्तरपत्रिका सेटवर टाकण्यासाठी 2 मिनटंच वापर दिला. तेवढ्या वेळेत फक्त प्रश्नच काउंट किती सोडवले तेवढंच सोडवायचं आहे, तेवढंच नमूद करायचं आहे. परीक्षेला जाताना हॉल तिकीट, आधार कार्ड, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वोटिंग कार्ड ह्या 4 डॉक्युमेंटपैकी एक कुठलं तर ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचं. जर आधार कार्ड हरवलं असेल, आधार कार्डचे डुप्लिकेट प्रिंट डाउनलोड करून रंगीत एक झेरॉक्स घेऊन गेलं तर काय प्रॉब्लेम नाही. पॅन कार्ड घेऊन गेलं तर काय प्रॉब्लेम नाही. त्या पॅन कार्डवर फक्त तुमचा फोटो हवा. इत्यादी गोष्टी परीक्षेला जाताना घेऊन जावा. स्वच्छ कपडे घाला, परीक्षेला पॅड घेऊन जाऊ शकता, नोटबुक वह्या, परीक्षेच्या
प्रश्नपत्रिकेच्या रिलेटेड काय घेऊन जायची वस्तू नाही, डिजिटल वॉच, मोबाईल फोन, हेडफोन, चार्जर, बॅग इत्यादी गोष्टी परीक्षेला बंधन आहे. त्यामुळे परीक्षेला ती वस्तू घेऊन जाऊ शकत नाही. सामान्य विज्ञान, माझा म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की सामान्य विज्ञानाचा प्रश्नाच्या मागे लागू नका. ते प्रश्न फार अवघड असतात. पंचायत राजाचे प्रश्न सोडू शकता आणि मानव संसाधनाचे प्रश्न जमल तर सोडू शकता. एकूण 100 प्रश्न असतात. 200 मार्काचे प्रश्नपत्रिके स्वरूप असतं. 3 प्रश्न मागे 2 मार्क मायनस केले जातात. आणि दुपारून सीसेटचा पेपर आहे. सीसेटमध्ये आपल्या क्षमता पूर्ण 50 प्रश्नापर्यंत, एकूण 80 प्रश्न असतात. 50 प्रश्नापर्यंत 41 प्रश्नापर्यंत तर आकलन पॅरेग्राफ असतात आणि त्यातच विद्यार्थ्याचा वेळ जातो. जास्तीत पॅरेग्राफ सोडवण्याचा प्रयत्न करायचा, पूर्ण पॅरेग्राफ वाचवायचा. ते अंदाजे उत्तर सोडायचं नाही. तुम्हाला जास्त चान्सेस लागतील. 230, 240, 250पर्यंत मेरिट लागण्याची जास्त शक्यता आहे. मराठ्याच्या विद्यार्थ्यांनी घाबरायचं काय कारण नाही. मागासवर्ग आयोगाची ह्या वर्षी मराठा समाजाला मागासवर्ग आयोगामध्ये सामील केलेलं आहे. त्यामुळे मेरिट कमी लागण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. विद्यार्थ्याचे MPSC पूर्वपरीक्षा पास होण्याची जास्त मराठी टेन्शन नाही घ्यायचं. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंटद्वारे कळू शकता. तुम्हालाही माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ 16 फेब्रुवारी 2019 रेडी केलेला आहे, तयार केलेला आहे. त्यामुळे सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. पेपर चांगला द्या. माझं चॅनल सगळ्यात आधी महत्त्वाची गोष्ट, माझं चॅनल सबस्क्राईब करा. एवढीच नम्र विनंती, कळकळीची विनंती, कारण हे चॅनल बंद पडण्याच्या दिशेने आहे. सबस्क्रायबर अभावी 700 सबस्क्रायबर अवेलेबल आहेत आता. जास्तीत जास्त तुमच्या मित्राला, मैत्रिणीला हा व्हिडिओ हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.